फन विथ आर्यन आस्था या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण अतिशय दुर्मिळ अशी असणारी ही कोयरीची भाजी बनवणार आहोत। तर ही आपल्या स्वास्थ्यासाठी अतिशय लाभदायक आहे व ही आता फक्त डोंगराळ भागातच मिळते। तर आज आपण हिची भाजी बनवणार आहोत। सर्वप्रथम आपल्याला ही चिरून घ्यायची आहे। अर्ध्यामधून दोनच तुकडे करायचे आहेत एका कोयरीचे। तर आपण सगळ्या कोयरी अर्ध्यातून चिरून घेतलेल्या आहेत। आता ह्या आपल्याला उकडायला ठेवायच्या आहेत। तर आपण ह्या कोयरी उकडून घेणार आहोत शिजेपर्यंत। आपण इथे कोयरीच्या भाजीसाठी हरभऱ्याची डाळ, एक मिरची आणि थोडासा लसूण घेतलेला आहे व ह्याचे वाटण आपल्याला मिक्सरमधून आता काढून घ्यायचे आहे। उकडलेल्या कोयरीचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत व आपण जे दाखवले होते डाळीचे, मिरचीचे आणि लसणाचे वाटण ते ह्याच्यामध्ये टाकणार आहोत। तयार केलेले असून त्याच्यात आपण मगाशी तयार केलेले वाटण टाकले आहे। वाटण आपल्याला परतून घ्यायचे आहे व त्याच्यात थोडीशी काळी तिखट म्हणजेच मसाला, तिखट वगैरे वगैरे टाकून आपल्याला ते परतून घ्यायचे आहे। आता आपण याच्यात कोयरीची भाजी टाकलेली आहे व ती आपण परतून घेऊया। मी ह्याच्यात थोडा शेंगदाण्याचा कूटही टाकलेला आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला नाही तरी ही चालेल। तर आपण भाजी पाणी टाकलेलं आहे व नंतर ही भाजी शिजल्यावर अतिशय छान लागेल। आपण थोड्या वेळाने पाहूया। ही भाजी तयार आहे। अधिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा फन विथ आर्यन आस्था यूट्यूब चॅनल। आत्तासाठी बाय।